मोगाच्यानो 2025 हे जुबलेवाच्या वरस मंगळूर दिएसीजीच्या एपिस्कोपल वाराड्यात एक विशेष धार्मिक कार्य एप्रिलाच्या 6 तारखेर 7 तारखेर आणि 8 तारखेर सांजेर 5:30 ते 8:30 पर्यंत जेप्पू सेमिनरीच्या उक्त्या मैदानार धार्मिक नडकुळे कीर्तनाचे गायना बराबर एक विशेष भरवशाची यात्रिका आणि सुवार्तेची हातेरा म्हणल्या ध्येयाकाल हे भक्तीक कार्य मांडून हाडला. वाराड्याच्या 11 फिरगजेंतली लायक भावार्थी धार्मिक भाव भयणी या कार्यक्रमांत भाग घेतली. तुम्ही येया, व्हड संख्यान हजर जाया, हेरांकी आपण हाडा आणि आत्मीक फायदो या प्राजित काळार आम्ही जोडूंक सुवार्तेची हातेरा जावन जिवंत क्रिस्ताक प्रगट करूंक आम्ही सर्व बरे म्हण वर्षाची यात्रिका सुवार्तेची हातेरा साक्षावून देवाच्या उतरा प्रगट या जीवन